कोकणाला फार प्राचीन अशी सांस्कृतिक परंपरा लाभली आहे. आजही या परंपरा कोकणवासियांकडून जपल्या जात आहेत. कोकणात 2 उत्सव फार मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. एक म्हणजे गणेशोत्सव आणि दुसरा म्हणजे शिमगोत्सव. सावंतवाडी शहरापासून साधारण 6 किलोमीटर अंतरावर वसलेलं कुणकेरी हे गाव. एका बाजूला घनदाट जंगल तर दुसऱ्या बाजूला बारमाही होणारी शेती. आणि या गावचं मुख्य आकर्षण कोणतं असेल तर या गावचा हुडोत्सव. फाल्गुन पौर्णिमेला या उत्सवाची सुरुवात होते. हा उत्सव पुढे 7 दिवस चालतो. पहिल्या दिवशी मानकऱ्यांच्या मानासह ढोल ताशे चव्हाट्यावर आणले जातात. दुसऱ्या दिवशी सर्व ढोल श्रीदेवी भावईचे घर आणि गावडे यांचे देवघर येथे आणले जातात. नमस्कार. आपण हे जे पाहतो हे गावड्यांचं देवघर आहे. इथे त्राणसत्तेचं मूळ स्थळ आहे. इकडे जी देवाची तरंगकाठी आहे त्याच्या मोहऱ्या इथे आहेत, ज्या उत्सवासाठी मंदिरामध्ये नेल्या जातात. जसं बाजूला श्रीदेवी भावईचं निवासस्थान आहे, तशी देवीची पालखी उत्सव मूर्ती आहे, तसंच देवाच्या मोहऱ्या ज्या आहेत या आमच्या देवघरामध्ये आहेत. वर्षभरात जे काही उत्सव साजरे होतात कुणकेरीमध्ये, त्या प्रत्येक वेळी या मोहऱ्या तिकडे मंदिरामध्ये नेल्या जातात आणि नंतर निरी लावून देव नेसवले जातात, सजावट केली जाते. सायंकाळी सर्व ढोल चव्हाट्यावर नेऊन नंतर मानकरी आपापल्या मानाप्रमाणे आपल्या मांडावर घेऊन जातात. यानंतर सर्व वाड्यांवर घरोघरी ढोल जातो. देवीच्या निशाणीचा सर्व भाविक आदर सत्कार करतात. माझं नाव राजन गोविंद मडवळ. मी देवस्थान कमिटी खजिनदार म्हणून आज काम करतोय. कुणकेरीचा हुडोत्सव हा संपूर्ण गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यात असा अग्रेसर आणि प्रथम असा ओळखला जातो. आणि कुणकेरीचा हुडोत्सवाची आणि श्रीदेवी भावई मातेची जी काय ख्याती आहे ही संपूर्ण महाराष्ट्र राज्य, कर्नाटक, गोवा राज्यात संपूर्ण आज तिचं नावलौकिक आहे. कुणकेरची भावई देवी म्हटली की नवसाला पावणारी असे श्रीदेवी भावई मातेचा आज संपूर्ण जगभरात असा संपूर्ण प्रसार आहे. या देवीची जो चमत्कार आहे, या देवीला जरी आज येता आलं नाही तरी बाहेरून जरी आज नवस बोलला तरी ती भावई देवी आपला नवस परतफेड करून घेते आणि ती नवसाला पावते. अशा ह्या देवीची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात तर आहे, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि इथं महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आज पूर्ण भारत देशावर तिची भावई देवीची ख्याती आहे. आज कुणकेरीचा हुडोत्सव म्हटल्यानंतर आज 23/3/2022 रोजी हा होणारा हा कार्यक्रम संपूर्ण जगभरात प्रसिद्ध असा आहे. आणि या संपूर्ण आज येणारं सर्व रोंबाट आणि संपूर्ण ही कुणकेरी, आंबेगाव आणि कोलगाव 3 गावांचा एकत्रित हा संपूर्ण आज भेटाभेट होते देवांची. आणि या दिवशी ही जी भेटाभेट होते ही भेटाभेट देवीच्या पूर्णपणे स्मरणार्थ राहील अशी भेटाभेट आहे. ही भेटाभेट बघतेवेळी सुद्धा देवा संपूर्ण डोळ्यातनं आपलं पारणं फेडतं, अशावेळी हा प्रसंग असतो. आणि हा संपूर्ण दिवसभराचा कार्यक्रम लाखो भाविक या कार्यक्रमाचा आस्वाद घेतात. आणि ह्या सुद्धा देवीची संपूर्ण जगभरात ह्याच्यापेक्षाही प्रगती होणार असं मला वाटतंय. हा कार्यक्रम पौर्णिमेच्या 4थ्या दिवसापर्यंत चालतो. 5व्या दिवशी मधलीवाडीतील डफ, श्री भावई देवीचा डफ, गावकऱ्यांचा डफ, नंतर श्री भवानी देवीचा डफ यांची भेट होते. मग हे डफ श्रीदेव नितकरी देवळासमोर खेळे करतात. या दिवशी गावातील तरुण राधेचं सोंग घेऊन शबईसाठी फिरतात. विशेष म्हणजे गावातील व्यक्तींशिवाय इतर कोणाकडे ही शबई मागली जात नाही. 6व्या दिवशी हुड्यावर चढणाऱ्या अवसरांकडून पुढल्या धार्मिक कार्यक्रमांचा कौल घेऊन चव्हाट्यावर रोंबाट सोडले जाते. रात्री 10 ते 11 या वेळेत रोंबाट एकत्र येतात. यानंतर
कवळे म्हणजेच मशाली आणि शेणी म्हणजेच गोवऱ्या जाळल्या जातात. 7वा दिवस म्हणजे हुडोत्सवाचा मुख्य दिवस. या दिवशी मुख्य रोंबाट आंबेगावच्या सीमेपर्यंत जाते. तिथे आंबेगावचे ग्रामदैवत श्रीदेव क्षेत्रपाल आणि कुणकेरीची ग्रामदेवता श्रीदेवी भावई माता यांची भेट होते. भेट झाल्यानंतर नमस्कार. हुडोत्सव जो आहे तो पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर गोवा आणि कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा अनेक भाविक या हुडोत्सवासाठी येत असतात. श्रीदेवी भावई जी कुणकेरीची ग्रामदेवता आणि कुलदेवता आहे तिचा हा हुडोत्सव आहे. होळी पौर्णिमेपासून हा उत्सव सुरू होतो आणि प्रमुख उत्सव जो आहे तो 6व्या आणि 7व्या दिवशी असतो. 6व्या दिवशी रंगपंचमी किंवा ज्याला धुळवड म्हणतात. 6व्या दिवशी रंगपंचमी किंवा धुळवड म्हणतात. तर सगळे जे भाविक आहेत ते रंगपंचमीचा उत्सव साजरा करतात 6व्या दिवशी आणि संध्याकाळच्या वेळी कवळे जे आहेत ते जाळले जातात. जो सातेरी देवीचं देवालय आहे तिथे हुडा आहे. हुडा उभारलेला आहे. जवळजवळ 110 फुटाचा हा हुडा आहे. तिथे हा प्रोग्रॅम 6व्या दिवशी संध्याकाळी केला जातो. नंतर जो आजचा दिवस म्हणजे 7वा दिवस हा विशेष हुडोत्सव म्हणून साजरा केला जातो. जी श्रीदेवी भावई आहे ती नवसाला पावणारी देवी आहे. तर ते नवस करण्यासाठी किंवा नवस पेटण्यासाठी ठिकठिकाणाहून भाविक आजच्या दिवशी हे जे भावईचे मुख्य घर आहे तिथे भावी देवीची उत्सव मूर्ती आहे तिथे बऱ्याच संख्येने जमा होतात आणि संध्याकाळच्या वेळेस हा हुडोत्सव साजरा केला जातो. हा जो उत्सव आहे हा 3 गावाच्या मर्यादित आहे. तर इथली जी देवी आहे श्रीदेवी भावई, आंबेगावमधले जे क्षेत्रपाल आहे आणि कोलगावमधले जे कलेश्वर आहे असे तिन्ही देवांचा आणि त्यांच्या भाविकांचा एकत्रित म्हणून हा हुडोत्सव साजरा केला जातो. आणि आजच्या दिवशी संध्याकाळी श्रीदेवीची मोठी मिरवणूक निघते आणि त्या मिरवणुकीचे सगळे मानकरी जे आहेत सगळे संचार ज्यांच्यावर अवसार येतो ते सगळे आणि त्याचबरोबर सगळे भाविक मिरवणुकीसहित हुड्याच्या ठिकाणी जातात आणि या हुड्यावर देवांचा संचार घेऊन या हुड्यावर चढलं जातं. ते 3 जे अवसार असतात ते हुड्यावर चढतात आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर 5 वेळा खालून सगळे जे भाविक मंडळी आहेत ती दगडफेक करतात आणि त्याचबरोबर घोडेमोडणीचा देखील कार्यक्रम केला जातो. अशा प्रकारे हा आजच्या दिवसाचा महत्त्व आहे आणि हुडोत्सव साजरा केला जातो. हे रोंबाट कोलगावचे ग्रामदैवत श्रीदेव कलेश्वर गावडे यांचे देवघर श्री भावई देवघर यांचे आशीर्वाद घेऊन चव्हाट्याकडे जातात. यावेळी घोडेमोडणी, वाघाचा खेळ आणि पारंपरिक पाथर उचलली जाते. तिथून रोंबाट श्री भावई देवीची उत्सव मूर्ती वाजत गाजत मंदिराकडे घेऊन जातात. कोलगावचे मानकरी निशाण काठीसह श्री भावई मंदिराकडे येतात. देवळातील धार्मिक विधी आटोपल्यानंतर मेस्त्री, हरिजन आणि मडवळ यांच्याकडून खोटापट करतात. हे तिन्ही अवसार उभे करून पुढील विधींसाठी कौल घेऊन हे विधी होतात. गारायणे झाल्यावर संचारी अवसार हुड्याच्या वरच्या बाजूला पोहोचल्यानंतर जमलेल्या भाविकांकडून त्यांच्यावर दगड मारण्यात येतात. देवाच्या या तिन्ही अवसरांवर दगड मारण्याच्या मुख्य कार्यक्रमाला नंतर संचारी अवसार खाली उतरल्यावर आंबेगाव आणि कोलगावच्या मानकऱ्यांचा सन्मान केला जातो. यानंतर देवीची पालखी देवीच्या घरी आणली जाते व थोड्या वेळाने कलशामधून देवीचे नहवान गावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचविले जाते. देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या अधिपत्याखालील मौजे कुणकेरी तालुका सावंतवाडी येथील श्री भावई मंदिर देवस्थान
हे महाराष्ट्र शासनाकडे बऱ्याच पूर्वीपासून रजिस्टर नोंद आहे. सदर श्री भावई देवस्थानचा ओढा उत्सव गेली मी 7 ते 8 वर्ष आता इथं पाहतो. मी इन्चार्ज म्हणून तिथं काम पाहतो. यामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद किंवा अनुचित प्रकार कोणताही झालेला नाही आहे. अगदी तेथील पुजारी म्हणा, आमची स्थानिक कमिटी देवस्थान नेमलेली आहेत. त्यामध्ये अध्यक्ष महादेव गावडे आहेत, आमचे पुजारी आहेत. परत घराण्यांच्याकडे ही पूजा वगैरे भावई घराचं इथं देखभाल होते. त्यामध्ये कोणताही प्रकार व्यवस्थित आता यात्रा पार पाडते. जवळजवळ वडा उत्सवामध्ये 1 लाख ते 1.5 लाख भाविक ते येत असतात. कोल्हापूर असेल, सांगली असतील किंवा आमच्या महाराष्ट्रातून सावंतवाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बरेच लोक यामध्ये सामील झालेले आहेत. तर यात्रा व्यवस्थित पार पाडलेली आहे. यामध्ये कोणताही गैरवर्ग झालेला नाही. सर्व भक्तांनी याची नोंद घेऊन यात्रा पुढील शांतता होण्यासाठी सहकार्य करावी नम्र. मध्यान्हच्या वेळी साबाबाबू धुरी यांच्या घरी काही काळ विश्रांती घेऊन पुन्हा राहिलेल्या घरापर्यंत हे नावमान पोचविले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजेपर्यंत हे नावमान 12च्या आत चव्हाट्यावर आणले जाते आणि यानंतर मंदिरावरील इतर विधी पार पाडले जातात. दुसऱ्या दिवशी भक्तांनी देवीच्या चरणी अर्पण केलेल्या भेटवस्तूंचा योग्य तो विनियोग केला जातो. घोडोत्सवाला येणारे जे भाविक आहेत ते कार्यक्रमाची मजा लुटण्यासाठी येतात, पण अर्धे अधिक जे भाविक आहेत ते भावी देवीची जी ख्याती आहे नवसाला पावणारे भावई म्हणून, त्याचा त्यांना अनुभव आल्यामुळे येत आहेत. दुसरं म्हणजे एकदा आल्यानंतर इथं येऊनच चांगलं बोलणं करावं असं नाही आहे. तिथून जरी मनोमनी बोललं मला हे काय आजार आहेत किंवा माझी समस्या आहे ते देवी परिपूर्ण कर, मी येऊन तुला यथाशक्ती नवस फेड करीन, तर ती देवी पावते. इथं आम्ही नवस फेडतेवेळी तो आम्हाला अनुभव येतो, मी घरी बोललेलो आणि हा नवस तुम्ही माझा फेडून घ्या. त्याच्यामुळे लोकांची जी श्रद्धा अधिक वाढत आहे असं मला म्हणायचं. नवसाला पावणारी भावई देवी अशी या देवीची ख्याती आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्तगण या हुडोत्सवासाठी येतात. अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीप्रमाणे या भक्तगणांचे आदरातिथ्य या गावाच्या ग्रामस्थांकडून केले जाते. फार प्राचीन असलेल्या हुडोत्सवाची परंपरा आजही गावकऱ्यांकडून जपली जाते आणि यापुढेही नक्कीच जपली जाईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.